मुंबई मेट्रो 3 कुलाबा वांद्रे सिप्स मार्गावर दादरपर्यंत ट्रेनची चाचणी घेण्यात आली. भूमिगत मुंबई मेट्रो 3 पहिला टप्पा लवकर सुरू होण्याचा अंदाज आहे. केवळ दादरपर्यंतच नव्हे तर सिद्धिविनायक मेट्रो स्थानकापर्यंत दक्षिणेकडे वारंवार मेट्रोची चाचणी करण्यात येणार असल्याचं MMRCLने माहिती दिली आहे. पश्चिम मध्य आणि हार्बर या 3 रेल्वे मार्गावर आज मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. पश्चिम मार्गावर सांताक्रूज ते गोरेगाव, मध्य मार्गावर माटुंगा ते मुलुंड आणि हार्बरवर कुर्ला ते वाशी दरम्यान मेगा ब्लॉक असणार आहे. अभियांत्रिकी आणि देखभालीची कामं पूर्ण करण्यासाठी हा ब्लॉक घेण्यात येणार आहे. नाशिकच्या लासलगावमध्ये विस्कळीत पाणी पुरवठ्याविरुद्ध व्यापाऱ्यांनी बंद पाळला. जिल्ह्यातील 16 गावांना सुरळीत पाणी पुरवठा होत नसल्यामुळे नागरिकांना पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय, त्यामुळे संतप्त नागरिकांनी बंद पाळला. अमृत नोनी गॅस्ट्रिन अपचन ऍसिडिटी गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन. हिंगोलीच्या सेनेगाव नगरपंचायतीचा कारभार गेल्या 4 वर्षांपासून प्रभारी मुख्याधिकारी पाहत आहेत. मुख्याधिकारी नसल्याने सर्वसामान्यांची कामं मात्र रखडत आहेत, त्यामुळे तातडीने मुख्याधिकारी नेमण्याची मागणी नागरिक करत आहेत. वाशिम शहरात कचऱ्याचं प्रमाण वाढलंय. शहरातील रस्त्याकडेच्या नाल्यांमध्ये झाडं झुडपं वाढल्याने डासांचं प्रमाण वाढलंय, त्यामुळे नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय. त्यामुळे पावसाळ्यापूर्वीच कामं करण्याची मागणी नागरिकांकडून केली जाते. वसई विरार महानगरपालिकेवर एका शेतकऱ्याची जमीन हडपल्याचा आरोप केलाय. 20 गुंठे जागेवर तलाव बांधल्याचा प्रकार उघडकीस आलाय, तर आम्हाला न्याय न दिल्यास मंत्रालयात आत्महत्या करणार असा इशारा देण्यात आलाय. टिटवाळा रेल्वे स्थानकावरील प्लॅटफॉर्मवर मालगाडीमधील कोळसा पडल्याने प्रवासी पाय घसरून पडत आहेत. प्रवाशांनी या प्रकारचे व्हिडिओ प्रशासनाला पाठवून कारवाई करण्याची मागणी केली आहे. मुंबई पुणे एक्सप्रेसवेच्या निर्मितीपासून बोरघाट आणि एक्सप्रेसवेवरच्या अपघात प्रमाण क्षेत्रात अंधारामुळे दुर्घटना घडतात, त्यामुळे नियंत्रण मिळवण्यासाठी उच्च पातळीवर पाठपुरवठा करून प्रकाश योजना साकारली आहे. आता अपघातांवर नियंत्रण मिळवणं शक्य होईल असं जाणकार म्हणत आहेत. यवतमाळमध्ये मिलेट्स चॉकलेट्स अक्षरशः फेकून देण्याची वेळ आली आहे. काही ठिकाणी शिक्षकांनी विद्यार्थ्यांना बोलावून ही चॉकलेट्स दिली, मात्र त्यांनी चव न आवडल्याने विद्यार्थ्यांनी ते पूर्ण न खाताच फेकून दिली, त्यामुळे या चॉकलेट्सचे बॉक्स आता शाळेतच पडून आहेत.